नमस्कार, मी शुभांगी. खूप खूप स्वागत आहे तुमचं मराठा दरबार या माझ्या यूट्यूब चॅनलवर. खोकल्याची समस्या आपल्यापैकी बऱ्याच जणांना आढळून येते. पूर्वी लोक म्हणायचे की कोर्टाची व दवाखान्याची पायरी कधी चढू नये. पण हल्ली साधा सर्दी खोकला झाला तरी आपण दवाखान्यात जातो आणि त्यातच आपले 1000-500 खर्च होतात. पूर्वीचे लोक घरगुती उपाय करूनच सर्दी खोकला बरा करायचे. पण आपण ही रिस्क घेत नाही, म्हणूनच आपल्याला त्या औषधीचा विसर पडत चाललाय. मला स्वतःलाही खोकल्याचा त्रास आहे, पण मला जेव्हा हा उपाय कळाला आणि मी लगेच करून बघितला, मला 100% फरक पडला. मला हा माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर करावा वाटला. तुम्हाला आजपर्यंत कुणीही सांगितलं नसेल घरगुती उपाय आहे, कुठलेही साईड इफेक्ट नाही. 1 रुपयाही न खर्च करता या उपायाने कसलाही खोकला असेल लगेच फरक पडतो. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. या उपायासाठी आपल्याला फक्त झेंडूची फुले लागणार आहेत. फक्त एक काळजी घ्यायची, यावर कुठलेच कीटकनाशक किंवा अन्य केमिकल युक्त फवारलेले नसावे. हे पूर्णपणे नैसर्गिकरित्या पिकवलेले असावे. हे मी माझ्या घराच्या शेजारील फुलं घेतलेले आहेत. यावर कुठलाच फवारा मारलेला नाहीये. या ठिकाणी औषधासाठी मी फक्त 4 फुलं घेणार आहे. हे बघा, या ठिकाणी एक मोठी वाटी घेतलेली आहे. यामध्ये आता या फुलांच्या पाकळ्या करून टाकायच्या आहेत. हे बघा, या पद्धतीने पूर्ण 4ही फुलाच्या पाकळ्या करून टाकायच्या आहेत आणि पूर्ण पाकळ्या सुट्ट्या करून घ्यायच्या हाताने. आता यामध्ये 1 वाटी पाणी टाकून घ्यायचंय. हे कमीत कमी 12 तास ठेवायचे, म्हणजे पूर्ण दिवसभर ठेवलं तरी चालेल. आता यावर एक प्लेट ठेवून झाकून ठेवूयात. दिवसभर हे पाणी असं झाकून ठेवलं होतं. आता एका गाळणीच्या साहाय्याने हे पाणी मी दुसऱ्या वाटीमध्ये गाळून घेणार आहे. हे बघा, हे पाणी झोपताना प्यायचं. हे पाणी पिल्यानंतर काही खायचं प्यायचं नाही. खोकला जर जास्त प्रमाणात असेल तर हा उपाय 8-10 दिवस नियमित करून बघा. खोकल्यासाठी हा उपाय एकदा नक्की करून बघा आणि फरक पडला की नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.